जिल्हा बँकेतील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या बँकेत ठेवलेल्या ठेवी मिळण्याबाबत जिल्हा बँकेतच या निवृत्त कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले आणि या मागणीची त्वरित दखल न घेतल्यास तीव्र बिऱ्हाड आंदोलन करण्याचा देखील यावेळी पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेतून सेवानिवृत्त झालेले शेकडो कर्मचारी असे आहेत की त्यांना त्यांच्या ठेवी सर्व ठेवी त्यांनी त्यांच्या या बँकेत ठेवलेल्या आहेत आणि त्यांची ग्रॅच्युटीसुद्धा या बँकेतच आहे. परंतु गत 2 ते 3 वर्षापासून बँकेनं कर्मचाऱ्यांना पैसे देण्याचं बंद केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या ज्या रकमा आहेत ज्या ग्रॅच्युटीच्या रकमा आहेत त्या LIC कडनं बँकेला मिळतात. बँक त्या पैशांचा दुरुपयोग करून स्वतःच्या व्यवहारात वापरतं आणि कर्मचाऱ्यांना या ग्रॅच्युटीच्या रकमा देखील दिलेल्या नाहीत. मोठ्या प्रमाणावर या ठेवी अडकलेल्या आहेत आणि हे कर्मचारी हे सर्व ह्या ठेवींवर अवलंबून आहेत. यांनी ठेवण्याचं कारण म्हणजे या बँकेविषयी असलेली आपुलकी आणि बँकेविषयी असलेली श्रद्धा. या श्रद्धेतनं आपली आयुष्यभराची पुंजी या बँकेत ठेवली आणि ती आज त्यांना मिळत नाही. त्यांना दारोदार फिरावं लागतं. त्यांना सहनिबंधक त्यानंतर सहकार खातं असे कारणं देऊन त्यांना इकडं तिकडं जावं लागतं. आज अत्यंत दुर्दैवी परिस्थिती या उद्भवलेली आम्हाला समजते. 9 न्यूज साठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे नाशिक. तो जोडून गेला.